जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघता आपलं युट्यूब चॅनल. तर मित्रांनो बघू शकता जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप स्पेशल झाला आहे. कारण मित्रांनो जो आजचा व्हिडिओ आहे तो आपला कॅपकट व्हिडिओ एडिटिंग वर झालेला आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारचे जे रील्स आहे सध्या इंस्टाग्रामला खूप जास्त व्हायरल होत आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारचे जे रील्स आहे हे तुम्ही एका क्लिक मध्ये बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ आहे तुम्ही न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कारण तुम्हाला अशाच प्रकारचे जे रील्स एडिटिंगचे जे व्हिडिओ असतात हे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पाहायला मिळतात. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे जे रील्स एडिटिंगचं मटेरियल असते हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाते. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, कोणत्या टाइम्स न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचा जो अॅनिमेचा इफेक्ट आहे म्हणजे जो कार्टूनचा इफेक्ट आहे म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो कार्टून सारखा होतो अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तयार करायचा असला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ करायचा असला तयार तर तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात अगोदर जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला इथं लागणार आहे. आणि जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे हे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. आणि जे कॅपकटची लेटेस्ट व्हर्जन आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. ओके, तर जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करण्या अगोदर तुम्हाला तुमचं मोबाईलचं नेटवर्क असेल ते तुम्हाला ऑन करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला VPN ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. आणि जे सिक्युअर VPN नावाचे जे ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल आणि तिथून तुम्ही ते एकदम इझिली डाउनलोड करू शकता. आता तुम्ही म्हणाल की VPN ॲप्लिकेशनची इथं आवश्यकता काय आहे. तर मित्रांनो कॅपकट ॲप्लिकेशनमधले जे इफेक्ट आहेत ते लोड करण्यासाठी तुम्हाला VPN ॲप्लिकेशनची इथं आवश्यकता लागते. आणि जे VPN ॲप्लिकेशन आहे हे तुम्ही प्ले स्टोअरवरून एकदम इझिली डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन करायची आहे आणि तुमचं जे नेटवर्क असेल ते तुम्हाला इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवरती येऊन जायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे मॉडेल्स. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला एकदा सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर सर्वात इथं सेकंड नंबरचं ऑप्शन आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता जे टेम्पलेट आहे यूज टेम्पलेट इन कॅपकट अशा प्रकारे तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुमचं VPN कनेक्ट असायला हवं. ओके, अशा प्रकारे याच्यावरती क्लिक केल्यानंतर जे टेम्पलेट आहे ते अशा प्रकारे ओपन होऊन जाईल तुमच्या कॅपकटमध्ये. आणि यूज टेम्पलेटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यूज टेम्पलेटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे गॅलरीमधून. आता तुमचा जो पण सेल्फीचा फोटो असेल तुम्ही तो सिलेक्ट करू शकता. तर आता मित्रांनो माझा एक हा फोटो आहे सेल्फीचा. हा तुम्हाला सिंगलच फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जर वेगवेगळे फोटो पाहिजे असेल तर तुम्ही कनेक्ट वेगवेगळे इथं चेंज करू शकता. बट मला असं वाटतं की एकच फोटोचा चांगला इफेक्ट बनेल. ओके, तर इथं प्रिव्ह्यूच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रिव्ह्यूच्या ऑप्शनवर ते थोडं लोड होत आहे, वेट करू थोडा वेळ. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचा जो आपला व्हिडिओ आहे तो इथे तयार झालेला आहे. आणि खरंच खूप जबरदस्त व्हिडिओ तयार झालेला आहे. इथे बघू शकता ज्या कलरची मी इथं टी शर्ट घातलेली आहे ना त्याच कलरची व्यवस्थित टी शर्ट. त्यानंतर जो इफेक्ट बघू शकता मित्रांनो खरंच खूप जबरदस्त असा व्हिडिओ तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा तुम्ही इंस्टाग्रामला अपलोड करू शकता. आणि अशा प्रकारचे जे रील्स आहेत मित्रांनो इंस्टाग्रामला भरपूर जास्त व्हायरल होत आहेत. आणि अशा प्रकारचा आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता एक एक्सपोर्टचं बटन आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क. आणि इथे बघू शकता तुम्ही क्वालिटी तर सिलेक्ट करू शकता. तुम्हाला फुल HD पाहिजे किंवा 2K मध्ये पाहिजे म्हणजे फुल HD+ ते असेल 4K मध्ये. ओके, तर तुम्ही इथे डनच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि अशा प्रकारचा तुमचा जो व्हिडिओ आहे हा तयार होऊन जाईल. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. आणि अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे तुम्हाला डन करायचं आहे. चला मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढं होतं. भेटू पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.